रेशातलो बांगडो म्हणजे बांगडो हा आणि तो उकड्या तांदळाचो भात हा. त्याच्यानंतर आहे चिकन थाळी, ही हा क्रॅब भुर्जी, त्याच्यानंतर प्रॉन्स रवा फ्राय, क्रॅब मसाला, त्याच्यानंतर बोंबील भजी, प्रॉन्स बलचाव, प्रॉन्स मसाला आणि स्टफ पापलेट. तुमच्याने प्रॉन्स बलचाव घेतल्याने आहे सर, टेस्टी आहे एकदम. हे बघा स्वर्ग. काय खाता? बोंबील भजी. आता पातोळे खाता, पेटी पॅक अगदी सॉफ्टच वाटतं एकदम. खिडकीतून व्ह्यू एक नंबरच दिसता आणि मंडळी हे खरंच भारी आहे. म्हणजे बसूसाठी व्यवस्था आहे बा. दीपाली मांडी घालून बसला आहे चप्पल विप्पल काढून. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओ. तर मंडळी आज हा चिल्ड्रन्स डे आणि आमच्याकडे दोन चिल्ड्रन्स असल्यामुळे त्यांना पार्टी पण हवी आणि गिफ्ट पण हवा. त्यामुळे त्यांना पार्टी देऊसाठी ठाण्याच्या गोमंतकमध्ये जात आहे आणि इथे त्यांना पार्टी देणार. आणि शुक्रवार असल्यामुळे त्यांना मासे तर हवेच, त्याच्यासाठी मी गोमंतकला जातो. आणि दुसरा गिफ्ट बघू, आम्ही ठाण्यापासून डोंबिवलीत येऊ तेव्हा मग ह्यांना काय हवा तर गिफ्ट देऊ. ह्यांच्याने अजून काय ठरवलेलं नाही, ते ठरवतील तोपर्यंत. हां, ते त्यांना दुकानात नेल्यानंतर ह्या हवा ता हवा करतील तर देव. तर आता हे जास्त वेळ नाही काढत, आम्ही ठाण्याच्या गोमंतकला जातो. त्याचा आम्ही काय काय खातो, खायचा चांगला पदार्थ तर सर्व सांगू, त्याच्या खाली ॲड्रेस देऊ. म्हणजे जर आम्ही खाल्लेला तुमका आवडला किंवा हॉटेल आवडला तर तुम्ही त्या हॉटेलला ट्राय करू शकता. चला लेट्स गो गाईज. चला गाईज बसून घ्या चला. तर म्हणजे आम्ही आता गाडीनंच जात आहोत ठाणे का. ते ट्रेनची लपडी नाही ठेवलं, परत लय गर्दी वगैरे असता सकाळची. तर मंडळी फायनली आम्ही गोमंतकला येऊन पोचलो, ठाणे खोपटका. तर चला आतमध्ये जाऊया. चिल्ड्रन डे स्पेशल गोमंतक, सागवती वडे. चला मी आता गोमंतक रेस्टॉरंट का येलो आणि मागच्या वेळी दीपाली खाई बसलो होतो आपण. हां हे आम्ही बसलो होतो आणि दीपालीची आई होती. आणि यांची दिवाळी अजून संपली नाही, सर्व डेकोरेशन हा दिवाळीचा. आणि हे देवगड बंदर काय मागे खायचं सांगितलं होतं, खवणेचा आहे हा, खवणे बीच. तर इंटेरियर वगैरे यांचा एकदम भारी आहे, तुम्ही बघू शकतास. हे बघा. आणि यांचा एक वरती पण आहे. मागच्या वेळी आज आपण वरती बसूया ना, भारतीय बैठक आहे ना, तर भारतीय बैठक. सावकाशा घर पडशाल नाही. फायनली आम्ही आता वरती येलो भारतीय बैठकीसाठी. टोपबी भात पितळीचे बघा, म्हणजे हाय पण बसूची व्यवस्था आणि भारतीय बैठक आहे ही बघा. अरे भारी स्क्रीन आहे ती, पण असं वाटतं की खरोखरच विंडो उघडी आहे आणि नजारो दिसता अगदी भारीच वाटतं. तर मंडळी हाय बसून जेवचा. ह्या बघा, हे बसा तुम्ही, मांडी घालून बसा, चप्पल विप्पल काढा आणि बसा व्यवस्थित. सर्व भारी आहे ना, सगळीकडे विंडो आहेत, ते एकदम भारीच वाटतं. म्हणजे आहे सर्व भारी आहे. आणि भावी जे आहे रवलेले आहेत, पडदो उघडू का हा आहे आणि मम्मी खाया. तर मंडळी आता हे बघतात, हे बघ अभ्यासक्रम चालू आहे यांचं, पाठ्यपुस्तकं वाचतात. दीपाली तू सांग तिकडनं पुस्तकाचा नंबर सांग, पेज नंबर सांग, त्याच्यानंतर हाय ता शोधात. नंबर नाही आहेत. काय मागवूया? प्रॉन्स बलचाव. आणि ह्यांच्याकडे ते बोंबील भजी पण आहे ना, मासे ऐकलं. बोंबील भजी यांच्याकडे वेगवेगळे आहेत, काय नाही काय. क्रॅब आणि मागच्या वेळी क्रॅब सूप पिलं होतं. आता काय अजून क्रॅबचा, क्रॅब भुर्जी आणि क्रॅब भुर्जी पण. मग क्रॅब भुर्जी ट्राय करूया, म्हणजे नवीन वाटतं काहीतरी नवीन ट्राय करूया आपण. क्रॅब भुर्जी, क्रॅब भुर्जी, हा क्रॅब भुर्जी. आणि मग घराकडे आपण करूया, नंतर घराकडे आपण बनवूया. सरपरेवाल्याक सांगूया खेकडो मोठं पाठवून द्या, आमका भुर्जी बनवची. आणि काय एक क्रॅब मागवूया मोठो असो सुक्यामध्ये. यांच्याकडे तंदुरी नाही आहेत म्हणून क्रॅब सुक्का मागवूया. हा यांच्याकडे ऑथेंटिकच सर्व. बस ना. पापलेट, हा पापलेटचा हवाच आपलं. आणि हे बोंबील भजी ना, बोंबील भजी चला चालेल.
तर आता हे 4 का 5 झाले ना, 5 झाले. चिल्ड्रन डे स्पेशल आहे यांचं. लय दिवसांनी हॉटेलमध्ये येईल. खरंच आम्ही गावात आहो असं वाटतं आणि खिडकीसून बघतो नारळ बिरळ. तुझी मम्मी घराची पण खिडकी अशीच आहे ना? सेम अशी खिडकी आहे. सेम आणि एकच आहे सेम. तर मंडळी हे खिडकीसून वाट बघतात ऑर्डर येऊची. तर थैसून ऑर्डर नाही येणार, ऑर्डर हैसून येणार. हा व्ह्यू लय भारी दिसता. खिडकीसून व्ह्यू एक नंबरच दिसता. आणि मंडळी हे खरंच भारी आहे, म्हणजे बसूसाठी व्यवस्था आहे. बघ दीपाली मांडी घालून बसला आहे, चप्पल विप्पल काढून. आणि ह्यांच्यानी पण हे चप्पल वगैरे काढल्याने आणि मांडी घालून बसला. आणि ही खरंच भारी आहे. मागच्या वेळी आम्ही खाली बसलो होतो, तर हे त्यांचा जे भारतीय बैठक केलेला ना, तर मस्त. म्हणजे हाय तुम्ही ना पार्टी वगैरे असला फॅमिलीसाठी बेस्ट आहे. म्हणजे तुम्ही आहे 10-15 माणसं असलास, 20 माणसं असल्या हां, तर तुम्ही आहे बसून पार्टी करू शकतास. म्हणजे पार्टीसाठी बेस्ट आहे. प्लस केळवण वगैरे असला तरी पण तुम्ही आहे केळवण करू शकतास. तर म्हणजे फायनली आमचे आहे स्टार्टर इलेले असत, तर तुम्ही बघू शकतास. आणि स्टार्टर सर्व नवीनच आणि आम्ही भरगच मागवलं, कारण आम्ही आता ठरवलं की स्टार्टर भरपूर खायचे आणि थाळी कमी खायची. तर त्याच्यासाठी हे सर्व स्टार्टर इलेले आहेत आणि तुम्हाला दाखवतो. हे स्टार्टर बहुतेक सर्व नवीन आहेत. म्हणजे आपण भुर्जी, अंडा भुर्जी, पनीर भुर्जी लय खाल्लं. आणि ही हा क्रॅब भुर्जी, त्याच्यानंतर कांदा भजी, बटाटा भजी लय खाल्लं. आणि आता हा आहे बोंबील भजी. त्यामुळे सर्व ना असा वेगळाच आहे. आणि प्रॉन्स बलच्या पापलेटची साईज, पापलेट पण लय हा सा. हे क्रॅब भुर्जी, प्रॉन्स रवा फ्राय, क्रॅब मसाला, बोंबील भजी, प्रॉन्स बलचाव, प्रॉन्स मसाला, स्टफ पापलेट. तर हे असं आमचे सर्व स्टार्टर इलेले आहेत. तुम्ही बघू शकतास. एकदम स्टार्टर बघूनच अगदी तोंडात पाणी सुटलेला. भावीजी हॅपी चिल्ड्रन्स डे. टूट पडो घेवा खायचा आता. ह्यांच्याने प्रॉन्स वरतीच डल्लो मारल्याने, ह्यांनी भजी घेतल्या नाही. बघ दीपाली तू पण. आम्ही हे स्टार्टर स्टार्ट केलं आणि दीपाली मॅडमने आमच्या घेतल्याने स्टफ पापलेट. हा बघा अगदी भरलेला स्टफने, अक्षरशः भरलेला आहे. बघा मसाला बिसाला मस्त आणि फ्रेश मसाला वगैरे घातलेला. आणि पापलेट फ्रेश दिसतात. व्हाईट कलर आहे बघ, व्हाईट कलरचा आहे का? कसा आहे टेस्ट? मस्त आहे. आणि हे 3 स्टार्टर आहे राहिलेले आहेत. हे बघा आम्ही सर्वांनी एक एक घेतलं आणि 3 स्टार्टर तरी पण आहात. थाळी आम्ही लय कमी घेणार. जो मसाला मला लय टेस्टी लागता. स्टफ केलेलो. त्याने प्रॉन्स बलचाव घेतल्याने आहे सर, टेस्टी आहे एकदम. हे बघा काय खाता? बोंबील भजी. बोंबील भजी काटे नाही आहेत ना आतमध्ये. आणि भावी खाता आहे सर प्रॉन्स रवा फ्राय. पण हे ना केळीच्या पाना बिना त्यांना लय भारी वाटतं. खाऊ ना, मस्त वाटतं असं. खा चावून का भारी. फर्स्ट टाइम आम्ही खातो बोंबील भजी. मग कांदा भजी, बटाटा भजी आम्ही लय खाल्लो. बोंबील भजी आणि तुम्ही आता स्टफ पापलेट घेवा, लय भारी आणि फ्रेश आहे पापलेट. मला हा तुका दुसरी साईड. हा कुरकुरीत हा. आणि कांदा भजी कशी असतात तशी. हे एक मला दे, हे मी खाल्ला ना. बरोबर ठेवून ठेवलं. माझ्या प्लेट में देवा मागचा. हे पण भारी आहे. रवा फ्राय, रवा फ्राय मस्त. त्याच्यानंतर हे पण मस्त. पापलेट पण मस्त. आता हे ट्राय करू शकतो. ते संपू आले नंतर व्हायचं. तर आता दीपाली ना आमका सर्वांका पापलेट दिल्या ना. आणि ही बघ असे पापलेट तुटून पडली आहेत. आणि मी पण आहे आता पापलेट घेतलंय. हे बघा पापलेट दिलंय आता तोडून. कसा पापलेट मस्त स्टफ पापलेट. त्यामुळे आम्ही तुटून पडली पापलेट. खावा. म्हणजे आज जर पापलेट आमका भेटला एकदम फ्रेश आहे पापलेट. त्यामुळे चव आहे. आमच्या जो स्टफिंगचा हे आहे ना मसालो, हे बघा जो मसालो ना पिवळा सर,
त्याच्यामुळे त्याची चव येईल. हे जो मसाला आहे ना याच्यात त्याच्यामुळे टेस्ट आहे. ब्राऊन टाइप ब्राऊन कलरचा. हा हे स्टफिंग या मसाल्याची सर्व किमी आहे. मसाला आणि डीप फ्राय ना आपल्यासारखा तवा फ्राय फ्राय डीप फ्राय असं जास्त तेलात ना तर आमका आवडत नाही. त्या बघ ऐकत नाही. फ्रेश असा पापलेट हे काय एकदम पांढरा शुभ्र त्याच्यामुळे हे तुटून मला तरी खायला द्या. मला नको, तुम्ही खा. तुमचं हे तुमचाच या चिल्ड्रन डे. आम्ही चिल्ड्रन नाही, आता आम्ही झालं म्हातारे. पापलेट वर सर्व तुटून पडलं. पापलेट अक्षरशः आम्ही बाहेर केलं. भजी पण ही झाली आणि पापलेटचा खेळ खलास झाला. बलचावचा पण होय. बलचाव हे बघा तिखट पण आहे, आंबट पण आहे, गोड पण आहे. एकदम म्हणजे असं मिक्स आहे बलचाव. हे बघा ग्रेव्हीच वेगळी आहे. तर मंडळी हे स्टफ पापलेट, बोंबील भजी, त्याच्यानंतर प्रॉन्स बलचाव आणि हे प्रॉन्स रवा फ्राय, हे आम्ही 4 डिश आम्ही नाश्ते केलं. आणि आता हे राहिल्यात प्रॉन्स मसाला, क्रॅप भुर्जी आणि क्रॅप मसाला किंवा क्रॅप सुक्का असे हे आता 3 राहिल्यात. 4 आम्ही फस्त केलं. तर आता तुमका काय काय हवा सांगा बघू. तू क्रॅप खाणार, तू काय खाणार? मी भुर्जी. मग भुर्जी बरोबर काय सांगू ते का पाव सांगू का? हानो भाकरी हवी आहे काय? भाकरी बरे तांदळाची भाकरी असली आणि ही भुर्जी मजा. हे मेन कोर्स का ठेवा नाही तर हा ही ठेवून देते मी. त्याच्याबरोबर काय येत ना तांदळाची भाकरी तर मी टाकते. 2च मागवूया खाली, जास्त नको, कारण ह्याच्यात आम्ही आउट होतो. मसाला आणि जिया क्रॅप फोडता. आणि तुम्ही काय खातास? क्रॅप भुर्जी. क्रॅप भुर्जी तर माझी थाळी येली नाही तोपर्यंत मी ट्राय करते. टेस्ट कशी आहे? अंडा भुर्जी का पनीर भुर्जी? आपण कसे भुर्जी अंडा भुर्जी खातो तसेच लागतात, पण त्या खेकड्यांचं हे चव मस्तपैकी. क्रॅप भुर्जी एकदा ट्राय करू शकता, म्हणजे वेगळा आयटम आणि टेस्ट पण मस्त. मंडळी हा स्टार्टर आम्ही एंड केलं. स्टार्टरचं एंड केलं तुम्ही बघू शकता. हे बघा सर्व मस्तपैकी स्टार्टर खाऊन आम्ही तृप्त झालो आणि खिडकीन बाहेर बघतो. आणि आता वाट बघतो आम्ही आमच्या मेन कोर्सची. आम्ही ऑर्डर दिलं आणि काय काय हा आता आम्ही तुमका सर्व सांगतो. आणि हे जे ह्याचे जे प्राईज आहेत ना, म्हणजे काही जणांका आम्ही सांगितलेले आवडत नाही, तुम्ही सांगू नका डायरेक्ट, म्हणजे तुम्ही मोठेपणा करता असं काय काय जणांना 1-2 वेळा बोलले होते. तर त्याच्यामुळे ह्याची जी काय प्राईज असतात ना ती डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही देऊ. म्हणजे आम्ही काय काय खाल्लं ना त्याची काय प्राईज असतात ते आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देऊ. आणि ह्याच्यातलं खयचो 1 नंबर हा तो 1 नंबर का आम्ही ठेव. 1 नंबर 2 नंबर 3 नंबर 4 नंबर असे त्याचे आणि प्राईज पण देऊ. आणि 1 नंबर का असात तो तुम्ही समजायचा नाही की त्याची पहिली नाही, ती सर्वात टेस्टी होते डिश असा. 1 नंबरला जी आम्ही प्राइस देऊ ती 1 नंबर. ती 1 नंबर. त्याच्यामुळे डिस्क्रिप्शन नक्की चेक करा. डिस्क्रिप्शन नक्की बघा. आणि तुम्ही हे पण सांगा आम्ही खातानाच प्राइस सांगायची काय नंतर प्राइस सांगायची काय डिस्क्रिप्शन मध्ये द्या. 1 नंबर काय आवडलं कोणा तर तू सांगू शकतास का? स्टफ पापलेट 1 नंबर. स्टफ पापलेट का 1 नंबर दिलेलो. ओके. आणि 2 नंबर प्रॉन्स बलचाव, प्रॉन्स तवा फ्राय 2 नंबर. प्रॉन्स तवा फ्राय पण चांगला होता. आणि 3 नंबर बोंबील भजी एक आवडली, म्हणजे ह्यांचा नवीनच हा. आणि आम्ही हे खयच खाल्लं नव्हतं, हेच खाल्लं आणि ते पण चांगला. रेटिंग दिलेले आहो पदार्थांका, तर तुम्ही ट्राय करू शकतास, ते चांगले लागले आम्हाला. तर आमचे सबस्क्रायबर भेटले वेंगुर्ल्याचे. गिरप आहे मी, गिरपवाडा काय हा जेवायला आले ठाण्याला. घरी बोलवते ती. नक्की नेक्स्ट टाइम येऊ नक्की. आता लेट झाला आमका. ओके ओके चला चला चल मी येतो. हो बघा बघा तुम्ही. चला चला चला. फायनली आमचं मेन कोर्स इलेलो
म्हणजे आमचे थाळीओ हे इलेले आहेत आणि चिकन बिर्याणी पण इली आहे, ती तुमका दाखवतो. तर हाय आम्ही मागवलं पहिला रेशातलो बांगडो. ह्यो बघा, ह्यो युनिक, ही गोवन डिश हा. रेशातलो बांगडो म्हणजे बांगडो हा आणि तो उकड्या तांदळाचो भात हा. त्याच्यानंतर हाय चिकन थाळी मागवलं आणि हाय चिकन बिर्याणी आणि हाय क्रॅब भुर्जी होती, त्याच्याबरोबर मी भाकरी मागवलं आहे. तर असं आमचा भरगतचा आता जेवण हा. म्हणजे 2च थाळी मागवलो, जास्त मागवलो नाही कारण स्टार्टर आम्ही लय खाल्लं होतं. त्यामुळे ह्यो रेशातलो बांगडो मी आज रेमटावणार आहे. गोवन डिश हा, गोवन थाळीचो प्रकार आहे ह्यो. आणि भात पण तुम्ही बघू शकतास, उकड्या तांदळाचो भात आहे. ह्यो बघा, ह्यो पूर्ण गोवन डिश आहे. आता ह्यांच्या चालू केल्याने मेन कोर्स खाऊ काय सर बघा. आणि ह्यो जो रेशातलो बांगडो आहे ना, त्याची ही कडी आहे ना, तिकला ह्या बांगड्याचा एक नंबर हा. आणि ह्यो भात उकड्या तांदळाचो हा. आणि ह्यो बांगडो जो भाजलेलो हा फ्राय करून ना, अरे बापरे एवढा हे टेस्टी लागता ना. तर सार भात, उकड्या तांदळाचो भात आणि ह्यो मासो, वा एक नंबर कॉम्बिनेशन. दिसतात एकदम भारी वाटतं. पहिल्यांदा उकडे तांदूळ गावले हॉटेलात. ह्याची ग्रेव्ही आहे ना, हे फ्राय केलेली ती भारी आहे. इंद्रायणी राईस खाल्लो पण उकडे तांदूळ आज खाल्लो. आम्ही घरी पण नाही खाल्लेलो, तो हाय मिळालो. म्हणजे हाय लय युनिक काय नाही काय भेटता. आणि ह्या एक आता चिकन थाली, चिकन वडे सरयले आणि चिकन हा रस. आम्ही हाय थाळीओ अडवलं आणि त्यामुळे दीपाली हाय खाता क्रॅब भुर्जी आणि तांदळाची भाकरी. मस्त हा हा, कशा मस्त आहे बोललो. मी मगाशी ट्राय केलं होते, म्हणजे टेस्ट केलं होते, पण भाकरी नव्हती म्हणून मी थांबून राहिलोय. कारण भाकरी बरोबरच भाकरी सोबत चांगलं लागतं. आणि बिर्याणी पण ट्राय कर दीपाली. आता दीपालीनं हाय क्रॅब भुर्जी खाल्यान आणि आता हाय ट्राय करता रेशातलो बांगडो. हो बघा, ग्रेव्ही लय भारी आहे. आणि ही ग्रेव्ही आहे ना, जे आम्ही बनवतो ऑथेंटिक आपला मालवणी. आणि तिरफळा आमच्या तरी तिरफळा नसतं, यांच्या आहे तिरफळा. ती मावशी वगैरे बनवायची आमची कोसऱ्यातली ना, निवतेतली. हा, टेस्टी आणि असं उकळून तांदळाचा भात. हा, म्हणजे ह्याच्या सर्वात आतापर्यंत आम्ही काही खाल्लो ना ऑथेंटिक आमका काही भेटला तर हया हे रेशातलो बांगडो नक्की घ्यावा. कारण ह्या बांगड्या का आपण फ्राय करताना जी ग्रेव्ही लावले ना, काय लावले नाही ना एका फ्राय करू का, तर आपण काय वेगळाच हा. तुम्ही नक्की इलास तर ना ह्यो रेशातलो बांगडो नक्की घ्यावा. उकडे तांदूळ आणि उकडत भात, ह्यो आपल्याक सवय नाही उकडा भाताची. तुम्ही त्यांना सांगा नॉर्मल भात देवा आणि ह्यो बांगडो आणि ह्या तिखला घ्यावा, एक नंबर हा. या प्रॉन्स भुर्जी आमचा खाऊन बघता कसा हा आता. शाबाजी. तर मंडळी फायनली यांच्या चिल्ड्रन्स डे साठी आम्ही स्वीट मागवला आणि ते पण चौघांका 4 स्वीट मागवलं. तुम्ही बघू शकता आम्ही ह्या कोकणी पारंपरिक स्वीट सर्व मागवलं. तुम्ही बघू शकतास खास चिल्ड्रन्स डे साठी ह्या सर्व स्वीट आम्ही मागवलं. तर तुमका दाखवतो. हयात मोदक, पातोळे, गोड घावणे आणि शिरवाळे आणि रस. आमचं कोकणी स्वीट देऊन ह्यांचं चिल्ड्रन्स डे आम्ही आज स्पेशल करून टाकणार आहोत, बरोबर ना. तर कोण कोण काय काय घेणार आहे चालत घ्यावा तुम्ही ते. आणि दीपाली तू काय घेणारस? मोदक. तू मोदक घेणारस? पातोळी मी खाते. ओके ठीक आहे. तर मंडळी आता आम्ही हे स्वीट खातो. नाही एक आपला घे, मोदक घे, पातोळी. हा, दोन्ही आपण टेस्ट करूया. तुम्ही पण ते दोन्ही टेस्ट करा, थोडं थोडं खावा. दीपाली आहे आता पातोळे खाता, पेटी पॅक अगदी सावकाश काढ. सॉफ्टच वाटतं एकदम ना. मागच्या वेळी पण आपण खाल्लं होतो, ते पण भारी लागले होते. म्हणजे पुरण जा असता ना तर चांगला असता एकदम. भावी खाता गोड घावणे आणि जिया खाता शिरवाळे, पण त्या येत नाही शिरवाळे, त्याच्यात टाकू का. आणि मोदक कसे आहेत? एकदम सॉफ्ट आणि एकदम स्वीट, भाजलेला एकदम पातळ. हे पातळ दिसतात, भारी. आणि मी पातोळे खाल्लंय, ते पण भारी होते पातोळे. म्हणजे हे स्वीट तुम्ही हे ट्राय करू शकता, एवढा भारी सगळं आम्ही घेतलेलं सगळं स्वीट. जेव्हा तू का मोदक ट्राय करूचा. हा ठेवा. कारण मी
एक मोदक खाल्लाय पूर्ण लय स्वीट होत. ह्या दीपाली का आता टेस्ट ठेवले. एक पूर्ण मोदक मी खाल्लाय. खायचं कोण येईल आता खायचं नाही. म्हणजे आमचा जेवण खाऊन झाला. स्वीट पण खाल्लं ह्याच्या अंगावर इला बारक्याच्या आमच्या. चला तर मंडळी आम्ही आता निघतो. चला राम राम मंडळी. रामकृष्ण हरी. रामकृष्ण. मासे खायला चला तर भावी जी आहे का चिल्ड्रन्स डे चा गिफ्ट हवा त्याच्यासाठी आम्ही हा इलव शॉप मध्ये. चला पटपट घ्यावा. काय काय ता टायमर लाव का होतो. मग आम्ही काय पण उचललं. काय पण उचला. हे किती घेतलास बघूया. मी 2च वस्तू घेतलेले. 2 नाही काय ते घेवा. ही माझी आहे हे बघ, लय आणि काय हे नाही. माझं. हे स्वस्त मला घेतले हे सगळं. हा अजून घेवा काय ते पण लवकर. 10 मिनिट अजून देणार तुमका. हायलाइटर आहे. हे 2च. हायलायटर काय काय घेतात हे बघा. 2 थिंग्स. गाईस ह्याला म्हणतात चिल्ड्रन्स डे. चिल्ड्रन्स डे असा पाहिजे असं असायला पाहिजे. हा मग लवकर घेवा काय काय तर. चला नुसता भरलेला सर्व सामान. ह्या घेऊ काय काय ता घेऊ असं झालेला. ही एक गल्ली झाली. अजून त्या दुसऱ्या गल्लीत जाऊचा. अजून आमका लयच लेट झाला येऊ का. त्यामुळे ह्यांच्याने काय खरेदी केल्याने ते काय दाखवलं नाही आम्ही. काढा आधी बाहेर आणि नंतर दाखवा सर्व. हे बघा काय काय घेतल्याने ह्यांच्याने. उगा कचरो भरून ठेवल्याने. माझं तर एका हातामध्ये इतकंच नाही. जिया आमचा फोकाडला. जियान कमी घेतले तू. जिया तर माझं 582 झालं. 582 आणि मग ह्याचे किती झाले असतील. 1100 कॅल्क्युलेट केलं. 1000. 100. आई शपथ तू 1100च घेतलं आणि जिया तू 582. मग जियाने बरोबर घेतला. जिया भावी आमचा लया. हा बघ काय काय घेतलं आमचा. काय घेतलं दाखव पहिला. हा पेन आहे. हम्म. हे हायलाइटर आहे. हा ही नोटबुक आहे. ओके. आणि हे टेप आहे. उगा असते पेन घेतला. पेन. पेन मस्त आहे बघू. पेन मस्त आहे. पेन आवडला माका. हे बघा पेन मस्त आहे. ठीक. चल जियान काय घेतलं ना आमच्या. आणि हेअर बँड. मी 2 हेअरबँड घेतले. मला वाटलं की ही पेन्सिल आहे म्हणून मी घेतली, पण हे पेन जाऊ दे तसे मी यूज करीन. ओके. ही डायरी आहे स्वसाची. जिया आमचा साधा आहे बिचारा. कमी घेतलाय सामान. आणि हे बटरफ्लाय. ओके ओके. हे बघा हे सामान आहे यांचा. हा भावीचा आणि ह्या आमच्या जियाचा. मी तुम्हाला यूज आणि ते पर्सी. आणि हे आम्हाला शेजारच्या दीदीने दिले. अरे मस्त आहेत. क्यूट. तर ठीक आहे मंडळी. हे आता व्हिडिओचा आम्ही एंड करतो. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनल. कारण तुमचं प्रेम आमच्या या स्वीट फॅमिलीवर असंच ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ. तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. येवा कोकण आपलाच असा आणि जावा गोमंतक पण आपलाच असा. ओके बाय.